भटवाडी हरमल हांगा आसात, जे खूबशे दिसा पयलींच्यान आमी न्यूज केल्ले की हांगा उदक साचता आनी कोण उलयना म्हणून. पूण जेन्ना आयज स्थानीक आमदार जीत आरोलकर, डेप्युटी कलेक्टर, मागीर PWD WRD हांच्यांनी हाचेर दखल घेतल्या उपरांत जे हांगा येवन इन्स्पेक्शन केले, तांकां वॉर्न सुद्दां दिल्ले 8 दिसांचे इलिगल एन्क्रोचमेंट केल्लेले आसात, जे रस्त्याच्या भायर आयिल्ले आसात, त्याच्या खातीर खंय तरी उदक हांगा शॉर्टेज जाल्ले. घरी असताना हांगासर जर हे ब्लॉकेज करूंक लागले, आता पावस इतलो पावस पडटा आणि तुम्ही पळयता सगळे उदीक भरलेले आहा आणि उदीक भरला हे रिजन फक्त हांगासर जे एन्क्रोच केला आणि ब्लॉक केला, जे पारंपारीक उदीक वचपाची वाट आहा ती बंद केल्ली आहा. ताका लागून हे एंटायर स्ट्रेच आहा तो उदकान भरला आणि उदकान भरल्या कारणान दोपारभर उदीक जाता. हांगासर रस्तोय पिड्ड्यार जाला, एन्क्रोचमेंट आहा ते काडचे. त्या प्रमाणे डेप्युटी कलेक्टरांनी इन्स्ट्रक्शन डिपार्टमेंटाक दिल्ल्या आणि ते आयडेंटिफाय करप चालू आहा. आता मेजर आमचो MDR रोड जे आहा तितके एन्क्रोचमेंट PWD एरियन आहा ते आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय करप चालू केला. हालींच डायरेक्शन येयला त्या प्रमाणे डिपार्टमेंट आपली जबाबदारी घेतलेली आहे आणि इमिजिएटली ते काडपूय जातले. आणि हेच्या फुडें बाय नेक्स्ट सीझन जे एन्क्रोचमेंट आहा PWD एरियन PWD जाग्यान ते इमिजिएटली काडटले. जेन्ना टेंडर काडपाक मेळना तेन्ना काम करपाक मेळना. हे आता पर्सनल सिरियस इशू जाला म्हणून हे पर्सनल लेवलीचेर आता काम करप सुरू केला. टेंडरिंग प्रोसेस सगळ्यांक खबर आहा, टेंडरिंग प्रोसेस कितके म्हयने लागता आनी कितें जाता ते. हे आता सिरियस इशू आहा आनी हेका टेंडर प्रोसेस जावंक शकना म्हणून हे म्हाज्या पर्सनल लेवलीचेर हांव करून दिता सध्या. कित्याक लोकांक त्रास जाता, स्थानिकांकूय त्रास जाता, येण्या जाणाऱ्यांकूय त्रास जाता म्हणून म्हाज्या लेवलीचेर हांव सध्या करता. आम्ही सगळीकडेच गेलो भेटायला. असं काही घडतं त्यावेळेला डायरेक्ट पंचायत जाऊन अटक करण्यात, त्यापेक्षा MLAला सांगून सगळं काही करण्यात हिताचं असतं ना, लोकांचं पण हिताचं आहे ते. आम्हाला कोणाचं मोडून तोडून काय करून असं कोणाचं घर उद्ध्वस्त करून बाकीचं सगळं व्यवस्थित करायचं हे तर शक्य नाही. आम्ही येऊन जीत सरांना आधी भेटलो, त्यांनी लगेच PWD ते वॉटर सप्लायचे आहे त्यांना सांगितलं, त्यांनी येऊन आम्हाला एकदा रोड करून दिला. त्यावेळेला आम्ही इकडचा थोडाफार रस्ता होता तो आम्ही मोडला देखील होता आणि त्यांचा रस्ता घालवला होता. लोकांचं असं होतं की 2 वर्ष काय हा प्रॉब्लेम झाला नव्हता, कारण तुम्ही तसे सांगितलेले नव्हते. बरोबर, जेव्हा हे दुरीकरण तेव्हा प्रॉब्लेम झाला. लोक काय म्हणतो हे मोडल्यानंतर आमच्याकडे पाणी जातं, आता कोणाच्यातलं पाणी घालवायसाठी कोणाच्यातलं नाही, हा मोठा हे होता. जीत सरांमुळे ते पॉसिबल झालं. हे आता इशू कितले दीस जाले, आता पावस लागला तेतून स्टार्ट जाला. आमी इल्ल्यांक न्हू पडटा तेका आमी उखलतात त्या वाड्याचे भुरगे आणि हे सगळे प्रॉब्लेम मोठे जाल्ले आहा. ताका लागून प्रत्येक जाण येवन पळयताले म्हटल्यार अजून ताका हे जावंक लागले. आता ते जीत बाईक धरून सगळे मातशे सॉल्व केल्ले आहा आता हे.